नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या पहिल्या कुकिंग रेसिपीजच्या चॅनलमध्ये. माझं नाव आहे माधुरी शेखर जाधव आणि माझ्या चॅनलचं नाव आहे एमजेस इझी रेसिपीज. ह्या चॅनलच्या माध्यमातून मी माझ्यासारख्याच बाहेर काम करणाऱ्या सुपर वुमन आणि घरात राहणाऱ्या वंडर वुमन ज्या कितीही थकल्या असल्या तरी घरातल्यांना आपल्या रेसिपीजने नेहमी तृप्त करतात, अशाच माझ्या सर्व मैत्रिणींसाठी मी झटपट आणि चविष्ट अशा पाककृती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे, ज्यामध्ये भारतातल्या पारंपरिक खाद्यपदार्थांबरोबर मी तुम्हाला आधुनिक आणि जागतिक प्रसिद्ध असणारे खाद्यपदार्थही दाखवणार आहे. आणि मला नक्की खात्री आहे की माझ्या पाककृती तुम्हाला सर्वांना नक्की आवडतील आणि तुम्ही त्यांचा आस्वाद नक्की घ्याल. तर मग माझे चॅनल नक्की पहा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडल्यास नक्की शेअर करा. करोनाच्या लढाईत आपल्या सर्वांचं रक्षण करणारे माझे पोलीस, डॉक्टर आणि इतर कर्मचारी वर्गाचे मनापासून आभार. स्टे होम, स्टे सेफ. थँक यू.